नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे। महाराष्ट्र देशामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। आजचा दिवस आज राज्यासाठी महत्त्वाचा राहिला, कारण राज्यभरातल्या 7,000 जास्त ग्रामपंचायत निवडणुकांचा निकाल आज सकाळपासून जाहीर व्हायला सुरुवात झाली। अनेक जिल्ह्यांमध्ये दिग्गजांची प्रतिष्ठा निवडणुकीमध्ये पणाला लागलेली आहे। चुरशीची लढत अनेक ठिकाणी पाहायला मिळाली आहे। तब्बल 7,751 ग्रामपंचायतींपैकी भाजपनं 1,701 ग्रामपंचायतींमध्ये विजय मिळवलाय, तर शिंदे गटानं 772 जागांवर विजय मिळवलाय। ठाकरे गटाला या निवडणुकीमध्ये मोठा धक्का आहे। दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस 1,090 ग्रामपंचायतींसह दुसऱ्या स्थानावर आहे। ठाकरे गटाला 639 ग्रामपंचायतींमध्ये यश मिळाले, तर काँग्रेसनं 701 ग्रामपंचायतींमध्ये बाजी मारली आहे। 1,068 ग्रामपंचायतींवर इतर पक्षांची सत्ता आली आहे। राज्यामधले एकूण निकाल पाहता भाजप शिंदे गट आणि महाविकास आघाडीमध्ये अटीतटीचा सामना अजूनही सुरू आहे। भाजपनं शिंदे गटासह 2,430 ग्रामपंचायतींवर आपला झेंडा फडकवलाय, तर महाविकास आघाडीनं 2,473 ग्रामपंचायतींमध्ये विजय मिळवलाय। विविध ग्रामपंचायती विविध जिल्ह्यांमधल्या ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचे आकडे काय सांगतात बघूयात। पूर्ण राज्यामध्ये भाजप 1,701 ग्रामपंचायतींवर सत्ता मिळवू शकलाय। शिंदे गट 772 ग्रामपंचायतींवर, ठाकरे गटाला 639 ग्रामपंचायतींवर आपली सत्ता मिळवता आलेली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसनं 1,090 ग्रामपंचायतीवर आपला झेंडा फडकवलाय। काँग्रेसनं 701 ग्रामपंचायतींवर आपला सरपंच विराजमान केलाय, तर इतर पक्षांना 1,068 ग्रामपंचायती आपल्याकडे खेचता आल्या। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।